भारतीय समाजात अनेक जाती धर्म पंथ वेगवेगळ्या पद्धतीने विखुरलेल्या समाजाला एकत्र करणे आणि एक समृद्ध भारत बनवण्याचा प्रयत्न संविधानाने केला आहे. संविधानाने आपल्या भारतीय नागरिकांवर अशी जबाबदारी टाकली आहे संविधानकर्त्यांनी की ह्या संविधानाचं रक्षण करणं हे भारतीय नागरिकाचं काम आहे. आम्ही तुम्हाला अधिकार दिलेत ते अधिकाराचं रक्षण करायची जबाबदारी पण नागरिकाची आहे. बाबासाहेब म्हणाले होते की राज्यसत्ता संविधानाच्या प्रमाणे सातत्यानं संविधानाचं रक्षण करेलच असं नाही आहे. हा त्यांना विश्वास नव्हता म्हणून आम्ही भारतीय लोक अशी शपथ घेतो की म्हणून संविधान स्वतःला अर्पित करायची जबाबदारी भारतीय नागरिकांनी स्वतःवर घेतली. आज गेल्या 60-70 वर्षानंतर 2014 साली जे सरकार आले ज्या सरकारची मानसिकता साधारणतः मनुस्मृतीवाली आहे, विषमता उच्चवर्णीयता आणि समाजामधलं विभाजन हे सातत्यानं त्यांना राज्य करायला लोकांवर समाजावर अधिकार गाजवायला सोपं गेलं होतं, त्या साऱ्या अशा आकांक्षा संविधानामुळे मोडीत निघाल्या. 2014 सालानंतर आलेलं सरकार 14 या देशातल्या संविधानाची मोडतोड करायला 14 सालापासूनच सुरुवात केली. या देशातल्या संविधानाची मोडतोड करणे, धर्मामध्ये द्वेष पसरवणे, जातीमध्ये द्वेष पसरवणे, लिंगभेद करून लिंगात कोण्या महिलेने काय कपडे घालायला पाहिजे, इथपासून कोणी काय खायला पाहिजे हे सांगायचे अधिकार सत्तेने आपल्याकडे घेतले, संविधानाने जो आम्हाला मूलभूत अधिकार म्हणून दिला आहे. आणि सातत्यानं संविधानाबद्दल जागरूकता निर्माण करणे हे मूळ आमच्या आजचे उद्दिष्ट आहे. आणि आजच आमच्या पक्षाची स्थापना पण झाली आम आदमी पार्टीची, त्यालाही 10 वर्ष झाले. आणि 10 वर्षापूर्वीच संविधानाच्या स्थापनेसाठी, संविधान दिनासाठी आणि संविधानाच्या रक्षणाची जबाबदारी भारतीय नागरिकाची आहे सांगायसाठी म्हणून आम आदमी पार्टीची स्थापना झाली आहे. आपणा साऱ्यांना संविधान दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा. आणि इथून येणाऱ्या संकटाला समोर जाण्यासाठी आपणाला संविधान शक्ती देईल. आपण साऱ्यांनी मिळून त्याची रक्षण करायची आपली जबाबदारी आहे. ते संविधानात टाकली आहे, ती बाबासाहेबांनी दिलेली आपणाला शपथ आहे. ते सारे मिळून आपण पूर्ण करण्याच्या मार्गावर जाऊ आहे एवढीच अपेक्षा मी आपल्याकडून व्यक्त करतो.